सर्वप्रथम वाढलेल्या पानाकडे असं डोळे भरून बघावं, वदनी कवल म्हणावं आणि यज्ञकर्माला लागावं. आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, पदार्थ करा कुठलाही, याला विशेष असतो मान. अंदाजाने वापरावं लागतं, चिमूट चिमूट नीट. असं जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये मीठ. चटण्या म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, आंबा लिंबाच्या लोणच्याचा चाटावा चवदार बाणा. आता जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच, धंदा, नोकरी, पानाच्या अगदी मधोमध ती पोळी आणि भाकरी. इथून पुढे येतं पानात ते चिंच गुळाचं वरण. पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली. मग पुढे एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोड. पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड. त्यात कुणीतरी आणून द्यावा लवंग खोचलेला विडा. मग एवढं जेवणही राखावा बरं आग्रह करणाऱ्याचा मान, आणि चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान. आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं. असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं.